काही आठवड्यातून 5-6 दिवस कॉलेजला अपडाऊन करून कॉलेजचे कामं करून झाल्यावर तो आठवड्यातला एक दिवस असं बाईकवर कुठेतरी जायचा आनंदच वेगळा असतो. एवढं घाण नशीब आहे आमचं. कधी त्या काळात फिरायला येतो आणि कॅफे पण लॉक असतो. सनसेट बघेपर्यंत तर थांबलो तर आयुष्याचा सनसेट होऊ शकतो. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? आय होप की तुम्ही सगळे मजेत असाल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं जस्ट फील द राईड या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण चाललो आहे एका शॉर्ट राईडवर. कुठे चाललो आहे ते माहीत नाही, बट असंच मी आणि पार्थ चाललो आहे एक अशी छोटीशी राईड मारायला. बिकॉज खूप दिवस झाले आपण बाईकवर कुठे गेलो नव्हतो. तर आता एक प्लॅन झाला आहे छोटासाच, कुठेतरी जाणार आहेत आम्हालाच माहीत नाही आम्ही कुठे जाणार आहेत. तर निघूया लवकर, रेडी होऊन निघूया. आणि असं आहे की मी आता जाणार आहे पार्थकडे, त्याला पिक करणार आणि मग तिथून आम्ही बाईकवर निघणार आहे. म्हणजे बाईक घेऊनच जाणार आहे, त्याला पिक करणार आणि तिकडून पुढची जर्नी स्टार्ट होणार आमची. आणि मेन सीन आता असं झालं आहे की मी आता कॅमेऱ्याची क्वालिटी चेक करत होतो, तर माईक चालतच नाही आहे कॅमेऱ्याचा. काय माहीत काय झालं आहे, बट ठीक आहे, कॅमेऱ्याचा माईक नाही चालत आहे. तर मी विचार करतो आता व्लॉग तर बनवणारच आहे, बट एक डिफरंट टाईपमध्ये बनवूया. हा व्लॉगनं तुम्हाला मी बाईकवर जेवढे पण सीन होणार ते तुम्हाला मी ॲज अ स्टोरी टेलिंगमध्ये एक्सप्लेन करणार. तर बघूया, अजून एक नवीन गोष्ट ट्राय करूया. तर येस, आता आपण रेडी झालो आहे आणि आता हेल्मेट घेतो आहे. हे बघा, इथे हेल्मेट ठेवलेलं आहे, आपलं पूर्ण मोठं व्लॉग सेटअप रेडी आहे. आणि ही जी पिन दिसते जी कॅमेऱ्याला कनेक्ट होते तीच खराब झाली. ती पिन जी खराब झाली त्यामुळेच ऑडिओ क्वालिटी येणार नाही आहे. ऑडिओ क्वालिटी तर जाऊ दे, ऑडिओच येणार नाही आहे. तर म्हणून आता स्टोरी टेलिंग टाईपमध्ये बनवणार आहे व्लॉग. आणि येस, पार्थ पण रेडी आहे, तर मी निघतो आता. सो येस, आता आपण घरातून निघालो आहे आणि पार्थकडे चाललो आहे. आता त्याला पिक करेल आणि मग आपली पुढची जर्नी स्टार्ट होणार आहे. पार्थच्या घराबाहेर पोचलो तरी भाई काही रेडी झाला नव्हता. मग थोडा वेळ इन्स्टा स्क्रोल केल्यावर भाई बाहेर आला आणि मग आम्ही पुढची जर्नी लगेच स्टार्ट केली. राईड स्टार्ट केली आणि खूप टाईमनंतर दोघे भेटल्यावर आमच्या गप्पा पण सुरू झाल्या. आणि खरंच खूप टाईमनंतर अशा बाईक राईडवर चाललो आहे तर असं वाटतं की सगळं स्ट्रेस वगैरे पूर्ण रिलीफ होतं आहे. भाई आठवड्यातून 5-6 दिवस कॉलेजला अपडाऊन करून कॉलेजचे कामं करून झाल्यावर तो आठवड्यातला एक दिवस असं बाईकवर कुठेतरी जायचा आनंदच वेगळा असतो. वीकमधून एक दिवस तरी असं कुठेतरी जाऊन एक चांगला टाईम स्पेंड करता आला पाहिजे. जसं फोनला पण चार्जिंगची गरज असते, बाईक कार्सला पेट्रोलची गरज असते, तसंच बायकर्स लोकांना पण आठवड्यातील एका राईडची पण गरज असते त्याच्या लाईफला रिचार्ज करण्यासाठी. आणि बोलता बोलता आपण आता पोचलो आहे खंडाला घाटात. जरी कॅमेरा अँगल नीट नसलं तरीसुद्धा आय होप की तुम्ही पण घाटातली बाईक राईडला फील करत असणार. रायडरच्या लाईफमधला सर्वात बेस्ट रोड्स म्हणजे घाटातले रस्ते असतात. काय ते वळणं असतात, काय ते डोंगर, आणि अशा रोडवर बाईक चालवणं इज अ रिअल ब्लेसिंग. सिरियसली प्रत्येकाला नाही भेटत असा हा चान्स. कसं वाटतंय तुला? असंच नॉर्मल राऊंड मारता कॅमेरा शाय मला एकदम बाईक नाही, पण नॉर्मल राऊंड मारता मारता डायरेक्ट लोणावला आलो रे. बस भावा, आता घरी जाऊ असंच राऊंड मारता मारता. पोलिसांनी पकडता वाचलं. तर आता इथे थांबून थोडंसं 1-2 फोटो काढलेले. तर पार्थ इज हिअर. काय बिझी भावा, सरळ चालतोय मी. नाही मग आहे. चल भावा, आणि आता प्लॅन आहे की थोडं परत मागे जाणार. इकडे फोटो तर नीट नाही कॅफेला आता. जाऊया, सनसेट कॅफेला जाऊ, सनसेट बघू आणि घरी जाऊ. चहा पिऊन घरी. चहा आधी पिऊ ना, सनसेट बघता बघता. चहा पिऊ. आता दुसऱ्या लोकेशनवर फोटोशूट करायचे. आता त्या लोकेशनवरून निघालोय आणि आता थोडं खाली चाललोय, कारण की आम्ही सनसेट बघायला आलोय आणि सनसेट त्या साईडला होणार आहे. तुम्ही बघू शकता सन त्या साईडला आहे, तर सनसेट त्या साईडला होणार आहे म्हणून आम्ही थोडं खाली चाललोय. आणि आता जो खालचा ब्रिज आहे आपण तिकडे फोटो काढणार आहेत बाईक सोबत. तर बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला पण मजा येणार. लेट्स गो.
बघू शकता तुम्ही आम्ही सनसेट कॅफेला आलो आहे, कारण की हा जो कॅफे आहे तिकडून सनसेटचा व्ह्यू आहे ना खूप भारी दिसतो. रीलमध्ये वगैरे तर ऐकलं आहे, बट आता बघूया प्रॅक्टिकली कसं काय आहे ते. आज शिवजयंती असल्यामुळे सनसेट कॅफेला लॉक आहे. मूड ऑफ झाला बा. मूड ऑफ झाला भावा. एवढं घाण नशीब आहे आमचं, कधी त्या काळात फिरायला येतो आणि कॅफे पण लॉक असतो. उदास झाली ना फार. तर आता प्लॅनमध्ये अजून एक चेंज, इन्स्टंटली प्लॅन चेंज होतो आता पोरांचे. थोडासा मूड ऑफ काय झाला, आता दुसरा प्लॅन आहे की खालचा जो ब्रिज आहे तिकडे बाईकवर फोटो काढणार आहे आणि पार्थ बोलते आपण डायरेक्ट खोपोलीला जाऊ, काहीतरी प्रॉपर नाश्ता करू आणि मग तिथनंच घरी जाऊ. म्हणजे घरी जायला पण लेट नाही होणार, नाश्ता करता करता तिकडे थोडा टाईमपास होणार, मग पुढे पण लेट नाही होणार आपल्याला. सनसेट बघायचं तर होतं, पण आता काय सनसेट बघेपर्यंत तर थांबलो तर आयुष्याचा सनसेट होऊ शकतो. तर आता पोचलोय आम्ही आमच्या लोकेशनवर ब्रिजवर आणि समोरून ट्रेन पण चालू आहे. ट्रेनचा व्ह्यू बघा. बाबा ते ब्रिजचं काम बघ भावा. ते काय बनतंय तिथे? आणि हा नवीन ब्रिज बनतोय ना, त्याचं काम बघा तुम्ही. डायरेक्ट आपलं किती जवळपास एक तास वाचणार आपलं जवळपास. काय बोलतो पार्थ? ब्रिज नवीन बनतोय, टाइम वाचणार आहे. टाइम वाचणार आहे. हाफ अँड आवर डायरेक्ट हा जो तुम्ही टर्न बघताय इकडून, हा एवढा वळसा घेऊन जायला लागतो, तो डायरेक्ट तिकडनं बायपास होणार. कसं वाटतं तुला फोटो काढल्यावरती? सुंदर वाटते बाबा, पहिल्यांदा एवढे भारी फोटो येतात माझे. कायच बोलू आता. ब्लॉग टेक ओव्हर केलाय. टेक ओव्हर आता मस्तपैकी फोटो काढून झालेत आणि आता आम्ही परत निघतोय खाली जायला. सनसेट राहू दे बाजूला, लेट होणार आहे घरी जायला नाहीतर. तर आता आमचं इथं वडापाव आलेला आहे. पार्थ गेला हात धुवायला. काय ना आता खाऊन घेऊ. रेस खाऊन झाल्यानंतर आम्ही कुठेच टाइमपास न करता सरळ घरी आलो. घरी पोचायला मला 7:30 वाजले जवळपास. आणि ही व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे आणि युनिक ट्राय केलं आहे मी, माझ्याप्रमाणे तरी काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे. सो कसं वाटलं हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण की गोप्रोच्या माईकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत तर असंच काहीतरी करायला लागणार जुगाड. तर नक्की सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये हा व्लॉग कसा वाटला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.